तो आला, त्यानं पाहिलं आणि त्यानं जिंकलं. या प्रसिद्ध वाक्यात ज्याचं वर्णन करता येईल तो म्हणजे महेंद्रसिंग धोनी. आधी सर्वांचा लाडका बनलेला माही, मग कॅप्टन कूल आणि मग थाला अशी टप्प्याटप्प्यानं मिळालेली त्याला टोपण नावं, ज्यांनी त्याचं कर्तृत्वही सिद्ध केलं आहे. ज्यावेळी क्रिकेटमध्ये बऱ्याचदा मोठ्या शहरातून आलेले खेळाडू दिसायचे, अशा परिस्थितीत धोनीनं कानाकोपऱ्यातील मुलांना क्रिकेट खेळायचं स्वप्न दाखवलं. भारतासाठी ते देखील क्रिकेट खेळू शकतात हा विश्वास त्यानं निर्माण केला. रांचीसारख्या छोट्या शहरातून येऊनही भारताचा दिग्गज कर्णधार तो झाला आणि तरीही मायभूमीशी असलेली नाळ त्यानं तोडली नाही. कदाचित म्हणूनच धोनी फक्त त्याच्या मैदानातल्या कामगिरीमुळंच नाही, तर त्याच्या दैनंदिन जीवनातल्या अनेक छोट्या छोट्या गोष्टींमुळं महान ठरत गेला आहे. रांचीत शाळेत शिकत असताना शाळेतल्या सरांच्या सल्ल्यानं फुटबॉल टीममध्ये गोलकीपर असलेला धोनी यष्टीरक्षक करण्यासाठी उतरला. नंतर क्रिकेटमध्ये त्याला रस निर्माण झाला आणि त्याचा क्रिकेटचा प्रवास सुरू झाला. घरातून क्रिकेटला खूप विरोध नव्हता, पण मध्यमवर्गीय कुटुंबाप्रमाणेच त्याचंही कुटुंब असल्यानं त्यानंही शिकून नोकरी करावी असं त्याच्याही पालकांना वाटलं. धोनीनं TCची नोकरी करण्याचंही ठरवलं. इतकंच नाही तर तो ती नोकरी करूही लागला. पण क्रिकेटची ओढ त्याला शांत बसू देत नव्हती आणि एकदाचं त्यानंही ठरवलं. मग मात्र धोनीनं मागे वळून पाहिलं नाही. देशांतर्गत क्रिकेट आणि मग भारताच्या संघात त्यानं स्थान मिळवलं. त्याच्यातील प्रतिभा लपून राहिली नाही. त्यानं भारताच्या संघाकडूनही खोऱ्यानं धावा काढल्या आणि मग थेट त्याला जागा मिळाली ती भारताच्या संघातच. पण म्हणतात ना, परिस्थिती परीक्षा घेते, तसंच झालं. माही पहिल्याच सामन्यात चेंडूही न खेळता धावबाद झाला. पण त्याचा प्रवास इथंच संपणार नव्हता. त्याला गांगुलीनं दुसरी संधी दिली. मग मात्र धोनीनं ती दोन्ही हातांनी पकडली. त्याला गांगुलीनं पहिल्यांदाच 3ऱ्या क्रमांकावर फलंदाजीला पाठवलं, तेही कट्टर पाकिस्तानविरुद्ध. पण धोनीनं पाकिस्तानच्या गोलंदाजांना झोडत तब्बल 148 धावा फटकावल्या आणि तो जिंकायला आलाय हे पहिल्यांदाच त्यानं जगाला दाखवून दिलं. त्यावेळी तो लांब केसाचा धोनी सगळ्यांच्या गळ्यातला ताईत बनला. काहीच दिवसात धोनी वन डे क्रमवारीत अव्वल क्रमांकावर आला. तो भारतीय संघात स्थान पक्क करतच होता, तोच त्याच्याकडे कॅप्टन्सीची जबाबदारीही देण्यात आली. त्याआधी कुठेच फारशी कॅप्टन्सी करण्याचा त्याला अनुभवही नव्हता. पण धोनीनं हे चॅलेंजही स्वीकारलं, ते पण पहिल्याच T20 वर्ल्ड कपमध्ये. गांगुली, द्रविड, सचिन यासारख्या अनुभवी खेळाडूंनी या वर्ल्ड कपमधून माघार घेतलेली. पण धोनीनं युवा खेळाडूंना घेऊन कोणालाही अपेक्षा नसताना वर्ल्ड कप विजयाला गवसणी घातली. त्यावेळी धोनीची बॅट चालली नाही, पण भारतीय क्रिकेटला इतिहासातील सर्वात यशस्वी कर्णधार मिळाला. धोनीनं घेतलेले निर्णय महत्त्वाचे ठरले. जोगिंदर शर्माला फायनलमध्ये शेवटचा ओव्हर देताना काही झालं तरी मी आहे असा विश्वास देणारा कॅप्टन धोनी सर्वांनी पाहिला आणि मग सुरुवात झाली भारतीय क्रिकेटमधील बदलाला. या दरम्यान सगळंच छान होत होतं असं नव्हतं. शेवटी प्रसिद्धी येते, टीका येते, राग, लोभ सगळंच येतं. धोनीबाबतही अशा गोष्टी चर्चेत आल्या. पण त्यानं या गोष्टीकडं लक्ष देण्यापेक्षा त्याच्या क्रिकेटकडं जास्त लक्ष दिलं. आजही धोनी अनेकदा सांगतो, प्रोसेस महत्त्वाची, क्रिकेट महत्त्वाचं आहे. त्याच्या आजूबाजूला घडणाऱ्या गोष्टींपेक्षा क्रिकेटकडं लक्ष द्या, बाकी गोष्टी आपोआप होत राहतील. त्यानंही तेच केलं. धोनीनं कर्णधार म्हणून 2011चा वर्ल्ड कप जिंकला आणि सर्वांना दाखवून दिलं 2007चं T20 विश्वविजेतेपद. योगायोग नव्हता. धोनीनं सर्वांची मनं फक्त त्याच्या कॅप्टन्सीनंच नाही तर त्याच्या शांत स्वभावानंही जिंकली. मैदानात फार चिडचिड न करता शांत डोक्यानं त्यानं निर्णय घेतले. त्यानं स्वतःवर विश्वास ठेवून घेतलेले अनेक निर्णय भारतासाठी फायद्याचे ठरले. या दरम्यान ज्या धोनीच्या नेतृत्वाखाली भारतानं कसोटीत अव्वल क्रमांक मिळवला होता, त्याच संघाला 2011-12मध्ये इंग्लंड आणि ऑस्ट्रेलियाविरुद्ध व्हाईट वॉशही पाहावा लागला. जेवढं यश मिळालं तसं अपयशही मिळालं, पण तरी धोनी भक्कम राहिला. 2013मध्ये चॅम्पियन्स ट्रॉफीलाही गवसणी त्यानं घातली. त्यावेळी धोनी कर्णधार म्हणून महान झाला आणि त्याच्यासाठी ही 3री ICC ट्रॉफी ठरली. धोनी कर्णधार म्हणून का ग्रेट आहे याचं आणखी एक उदाहरण 2013मध्ये चॅम्पियन्स ट्रॉफीच्या फायनलमध्ये सगळ्यांना पाहायला मिळालं. भारतानं इंग्लंडसमोर 20 ओव्हरमध्ये 130 धावांचं आव्हान ठेवलं होतं,
पण धोनीनं भारतीय संघाला सांगितलं, जे करायचं आहे आपल्याला करायचं आहे, नशिबावर अवलंबून राहू नका. त्यानं संघात इतका विश्वास निर्माण केला. अनेक क्रिकेटपटू सांगतात धोनीचं ऑब्झर्वेशन खूप चांगलं आहे, त्याच्या खेळाचं ज्ञान चांगलं आहे. हे कौशल्य सर्वांकडे नसतं आणि त्याचमुळं धोनीने स्टंप मागून केलेलं मार्गदर्शन गोलंदाजांना मदत करणारं ठरलं. धोनी भारताला पुढं घेऊन जात असताना त्यानं कोणताही गाजावाजा न करता विराटला कॅप्टन्सीसाठी तयार असल्याचं सांगत अचानक कसोटीतून त्यांनी निवृत्ती घेतली. त्यानं नंतर वन डे, T20 यावर लक्ष दिलं. त्याचवेळी 2015 वर्ल्ड कपला सुरुवात होण्याच्या काही दिवस आधीच त्याच्या मुलीचा जन्म झाला. पण त्यावेळी धोनीनं भारतीय संघाला प्राधान्य दिलं. तो भारताला सेमीफायनलपर्यंत घेऊन गेला. भारत हरला, पण धोनीनं 50 करत शेवटपर्यंत झुंज दिली. त्यानंतर अखेर तो जवळपास 2 महिन्यांनी त्याच्या मुलीला भेटला. धोनी फक्त कॅप्टन म्हणूनच नाही तर विकेट किपरची व्याख्या बदलणाराही ठरला. टेक्निकल विकेट किपिंग करण्यापेक्षा त्यानं त्याचं तंत्र त्यात आणलं. विद्युत वेगानं केलेलं स्टंपिंग असो किंवा वेगात कॅच घेणं, त्याच्या विकेट किपिंगनं अनेकांना भुरळ घातली. आज तो जगातील 3रा सर्वात यशस्वी विकेट किपर आहे. धोनीची आंतरराष्ट्रीय कारकीर्द जशी सुरू झाली तशीच संपली. 2019 वर्ल्ड कप सेमीफायनलमध्ये तो न्यूझीलंड विरुद्ध रनआउट झाला आणि भारताच्या आशाही संपल्या. खरं तर धोनी मैदानात आहे म्हटल्यावर फॅन्स निश्चित असतात, धोनी आहे ना मग जिंकून जाऊ, असं सहज फॅन्स बोलू लागलेत. इतका विश्वास त्यानं निर्माण केला. त्यानं भारताला अनेक सामने एका हाती जिंकून दिल्या. त्याचमुळं तो जसा आक्रमक फलंदाज, उत्तम विकेट किपर म्हणून ओळखला गेला, तसाच उत्तम फिनिशर म्हणून देखील ओळखला गेला. तो आणि विनिंग 6 हे तर समीकरण म्हणलं. धोनीचे अनेक पैलू आहेत जे गेल्या 19 वर्षात समोर आले आहेत. त्यातीलच एक महत्त्वाचं म्हणजे त्याचं देशप्रेम. लेफ्टनंट कर्नल ही मिळालेली मानद पदवी त्यानं फक्त मिरवली नाही तर वेळोवेळी आर्मीसाठी त्यानं प्रेम दाखवलं. कॅम्पमध्ये तो सामीलही झाला. पद्मभूषण पुरस्कार सांभाळतानाही त्यानं आर्मीच्या युनिफॉर्ममध्ये तो स्वीकारला. त्याचा आर्मी प्रेम प्रत्येक वेळी दिसून येत आहे. थोडक्यात धोनीचा मिडास टच भारताला मिळाला आणि भारतीय क्रिकेटनं मोठं यशाचं शिखर गाठलं. प्रत्येक ट्रॉफी भारताच्या कॅबिनेटमध्ये सजली. मग ती एशियन कप असो, वर्ल्ड कप असो किंवा कसोटीतील अव्वल क्रमांकाची गदा असो. त्याच्या लोकप्रियतेत कालांतरानं प्रचंड वाढ झाली. बरं, त्यानं ही लोकप्रियता त्याच्या कर्तृत्वावर मिळवली. त्यानं कधीही कोणत्याही गोष्टीचा गाजावाजा केला नाही. ट्रॉफी जिंकली तरी तो यंग प्लेयरच्या हातात ती ट्रॉफी देऊन बाजूला होतो. मैदानावर त्याची उपस्थितीच त्याच्या संघातील खेळाडूंना विजयाचा विश्वास देते आणि विरोधी संघाच्या मनात धडकी भरवते. धोनीनं त्याच्या एकूण सगळ्याच गोष्टींनी चाहत्यांना इतकी भुरळ घातली आहे की फक्त भारतातच नाही तर जगभरात त्याला प्रेम मिळालं आहे. IPL 2023मध्ये तर त्यानं परिसीमा गाठली. प्रत्येक मैदानावर चाहत्यांनी त्याच्यासाठी फक्त गर्दी केली. ते पाहून तोही भावूक झाला. इतकं प्रेम त्याला मिळालं. असं प्रेम, अशी लोकप्रियता फार कमी लोकांना मिळते. पण त्यानं कधीही या लोकप्रियतेचा फायदा घेतला नाही. तो ते स्वीकारत गेला. त्यानं आंतरराष्ट्रीय निवृत्तीनंतरही अलिप्त राहणं पसंत केलं. तो त्याच्यातच रमला. कधी शेती करताना दिसला, कधी रांचीत बाईकवरून सहज फेरफटका मारताना दिसला. म्हणून धोनी ग्रेट ठरला. IPLमध्येही त्यानं चेन्नई सुपर किंग्स प्रतीची प्रामाणिकता कधीही सोडली नाही आणि म्हणूनच तो चेन्नईचाही लाडका थाला बनला. धोनी म्हणाला तसं त्यानं क्रिकेटला महत्त्व दिलं आणि क्रिकेटनंही त्याला सर्व काही दिलं. एखाद्या क्रिकेटरनं स्वप्न पाहावं असं धोनीला सर्व काही मिळालं आणि रांचीचा छोकरा भारतीय क्रिकेटचा राजा माणूस बनला.